So we know that the v square is equals to vx square plus vy square plus vz square. आता हे जर आपण या इथे ठेवले vs स्क्वेअर प्लस vy स्क्वेअर प्लस vz स्क्वेअर म्हणजे v स्क्वेअर जर ठेवले तर हे इक्वेशन नंबर 7 कसं होईल? तर इक्वेशन नंबर 7 इट विल बी becomes like this 2 into m into v square upon l अशा पद्धतीने ते इक्वेशन येईल आणि त्याला इक्वेशन नंबर आपण म्हणतोय 8. इक्वेशन नंबर 8. ओके, आता इथपर्यंत मी रफ केलंय. नाव so the total number of therefore the total number of total not number total momentum of total momentum transfer total momentum transfer transferred per second on all the possible directions on all the walls or the faces by a one molecules molecules of a gas is किती असणार आहे? तर इट इज इक्वल्स टू 2 into m v square upon l. ओके, कारण आपण vx स्क्वेअर प्लस vyz स्क्वेअर प्लस y स्क्वेअर प्लस vz स्क्वेअर म्हणजे v स्क्वेअर म्हणजे हे इक्वेशन अशा पद्धतीने याला इक्वेशन नंबर आपण 8 म्हणतो. ओके, पुढे so we know that the now sum of the total momentum transfer on all the walls by n molecules. आता हे एका मॉलिक्युल्स साठी झालंय म्हणजे आपण जे आता हे काढलंय 2 into m into v square upon l हा टोटल मोमेंटम ट्रान्सफर पर सेकंड ऑफ वन मॉलिक्यूल वन एका इंडिव्हिज्युअल मॉलिक्युलचा हा टोटल मोमेंटम ट्रान्सफर होतोय प्रत्येक वॉलच्या अपोजिट फेस वरती. ओके, हा एका मॉलिक्युलचा आहे. असे n नंबर ऑफ मॉलिक्युल्स किती असेल? सो therefore the n number of molecules we can the all the walls by n molecules of the gas molecules per second. प्रत्येक सेकंदाला n number of gas molecules हे प्रत्येक वॉल्सला किती स्ट्राइक होतात पर सेकंड. So according to the equation number 8, according to this equation number 8, the contributions to the total momentum will be depends on the individual velocity of the gas molecules. म्हणजे याचा अर्थ असा आहे की प्रत्येक टोटल मोमेंटम ऑफ द गॅस मॉलिक्युल्स म्हणजे प्रत्येक गॅस मॉलिक्युलचा समजा 10 असेल 100 असेल 1000 गॅस मॉलिक्युल्स असेल तर त्या प्रत्येक गॅस मॉलिक्युलची जी वेलॉसिटी असेल त्या वेलॉसिटीचा टोटल मोमेंटम काय असेल आणि एका गॅस मॉलिक्युलचा पर सेकंडला जी काही टोटल मोमेंटम असेल तो आपण काढलेला आहे तो आहे 2 into mv square upon l. अशा पद्धतीने n नंबर ऑफ गॅस मॉलिक्युल्स तिथे प्रेझेंट आहेत त्याचा टोटल मोमेंटम ऑफ गॅस मॉलिक्युल्सचा किती असणार आहे तर दॅट इज द individual velocity of the all the gas molecules. It means that let us consider let the these individual velocities of gas molecules be the ते किती असणार आहे तर ते असतंय v1 v2 v3 अप टू vn. किती गॅस मॉलिक्युल्स आहेत तर n नंबर. हा पहिला गॅस मॉलिक्युल दुसरा गॅस मॉलिक्युल थर्ड गॅस असे किती आहेत तर n नंबर ऑफ म्हणजे n नंबर ऑफ गॅस मॉलिक्युल्स प्रेझेंट आहे त्यामुळे n पर्यंत आपण लिहितोय. अँड देअरफॉर द टोटल मोमेंटम transferred to the walls to the all walls म्हणजे सगळ्या वॉल्स 6 फेसेस त्याला आहे बाय n नंबर ऑफ गॅस मॉलिक्युल्स. एवढे नंबर ऑफ गॅस मॉलिक्युल्स आहे n नंबर ऑफ गॅस मॉलिक्युल्स पर सेकंड ते किती असू शकतात तर ते आपल्याला आता इथे फाइंड आउट करायचं आहे. तर ती किती असणार आहे? एका गॅस मॉलिक्युल्सला आहे 2 into m into v square upon l. हा एका गॅस मॉलिक्युलचा. असे किती आहेत
एन नंबर आहे, म्हणून आपण कसं लिहू शकतो हे इक्वेशन्स आपण असं लिहू शकतो की 2 इंटू एम अपॉन एल. आता व्ही स्क्वेअर म्हणजे काय, तर व्ही स्क्वेअर म्हणजे कशाचा हे आहे, तर व्ही वन स्क्वेअर प्लस व्ही टू स्क्वेअर प्लस व्ही थ्री स्क्वेअर प्लस अप टू प्लस व्ही एन स्क्वेअर. लक्षात आलंय? सो in this way we can write the total velocities of the or total momentum transfer of the gas molecules by n number of gas molecules which is present in the containers. तो जो तुमच्या कंटेनर मध्ये एवढे n number of gas molecules आहे, तर तेवढ्या गॅस मॉलिक्युल्सचं टोटल मोमेंटम ट्रान्सफर टू ऑल द वॉल्स और फेसेस ऑफ द container, and that will be 2 into m upon l into v1 square v plus v2 square plus v3 square plus up to vn square. So now multiplying the moment numerators as well as the denominators as well as denominators by capital N. We have that is. आता याला जर मल्टिप्लाय केलं आणि हे केलंय डिनॉमिनेटरला आणि याला न्यूमिनेटरला, तर काय होईल, 2 इंटू एम इंटू एन अपॉन एल, आणि याला v1 स्क्वेअर प्लस v2 स्क्वेअर प्लस v3 स्क्वेअर प्लस अप टू प्लस vn स्क्वेअर अपॉन n. राईट. सो दिस इज युअर इक्वेशन नंबर 9. हे तुमचं टोटल एका गॅस मॉलिक्यूल साठी पर सेकंडला टोटल मोमेंटम होतं. हे तुमचं प्रत्येक गॅस मॉलिक्यूलचा ऑल 6 स्पेसेसला प्रत्येक एक्सिस वरचा एक एन नंबर ऑफ गॅस मॉलिक्यूलचा टोटल मोमेंटम आहे तुमच्या कंटेनर मधलं. दॅट इज 2 इंटू एम इंटू एन अपॉन एल इंटू v1 स्क्वेअर प्लस v2 स्क्वेअर प्लस v3 स्क्वेअर प्लस अप टू vn स्क्वेअर अपॉन n. So this is your equation number 9, but the summation of this term, that is v1 square plus v2 square plus v3 square up to vn square plus vn square is the mean square velocity. आता हे जे समेशन आहे हे काय आहे, मीन स्क्वेअर व्हेलॉसिटीचं टर्म आहे. कुठलं, v1 स्क्वेअर प्लस v2 स्क्वेअर प्लस v3 स्क्वेअर अप टू प्लस vn स्क्वेअर. ही जी समेशन टर्म आहे, that summation terms it is called as the root mean square velocity. So this term is root, this terms is root name, it is the terms is mean square velocity for or of different velocities possessed by the molecules. So mean square velocity म्हणजेच काय की अशी मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी की डिफरंट व्हेलॉसिटीज आहे, पण ते एकत्र एका मॉलिक्युल्स वरती असतात. v1 v2 v3 v4 अप टू एन मॉलिक्युल्स पर्यंतच्या वेगवेगळ्या असणार. सो विच मे बी डिनोटेड ॲज, आता ही टोटल जे असते ही टोटल, आता या टोटलला आपण मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी म्हणतोय. ही डिनोटेड करतोय आपण एकतर ब्रॅकेट, अशा पद्धतीचा ब्रॅकेट सी स्क्वेअर ब्रॅकेट क्लोज, और सिम्पली वी कॅन राईट सी स्क्वेअर. ओके. आता आपण याला अशा दोन्ही पद्धतीने ते काय लिहू शकतोय. आता हा इझी आहे आपल्याला लिहिण्यासाठी, म्हणून आपण रूट स्क्वेअर मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी अशा पद्धतीने लिहितोय.
So it will be denoted as a bracket c square bracket complete or c square. Simply we can write c square for the sake of convenience, and we always use this as a mean square velocity. Then evidently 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 the root mean square velocity means square velocity is given as कसं, तर that is the c square 1/2 असं लिहितात, किंवा त्याला आपण c असं लिहू शकतो. आता इथचा जो स्क्वेअर आहे तो जर गेल्यामुळे काय होईल, सी रूट त्याला v1 स्क्वेअर प्लस v2 स्क्वेअर प्लस v3 स्क्वेअर प्लस अप टू vn स्क्वेअर अपॉन n. This is your equation number 10. This is your equation number 10. राईट. हे लक्षात आलंय. हे कुठून आलंय, तर दिस इज कमिंग फ्रॉम इज v1 स्क्वेअर v2 स्क्वेअर प्लस v3 स्क्वेअर अप टू vn स्क्वेअर. इट इज याला आपण रूट याला आपण मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी म्हणतोय, जी की डिनोटेट करतोय आपण सी स्क्वेअरनी किंवा अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने डिनोट केलं तर 1/2 येईल, किंवा अशा पद्धतीने डिनोट केलं तर सी इज इक्वल्स टू त्याला रूट काढलाय म्हणून आपण इथे रूट मध्ये त्याची जी व्हेलॉसिटी आहे ती म्हणजेच काय, तर v1 v2 v3 स्क्वेअर हे जे आहे अप टू vn स्क्वेअर अपॉन n, याला आपण रूट मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी म्हणतोय. दिस इज द रूट मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी विच इज गिवन ॲज in these equations, right? So therefore the total momentum transfer transferred per second is equals to, आता हे किती आहे, तर that is 2 into m into n into c square upon l. हे आपल्याला माहित आहे. ओके. इंटू सी स्क्वेअर अपॉन एल. सो thus the total thus the total momentum transferred per second is equal to force, and hence आता टोटल मोमेंटम ऑफ ट्रान्सफर पर सेकंड हे किती आले, तर इज इक्वल्स टू 2 इंटू एम इंटू एन इंटू सी स्क्वेअर अपॉन एल. आता हे सगळं आपल्याला माहित आहे, हे कुठून आलंय, हे कुठून आलंय, हे कुठून आलं आणि हे सुद्धा कुठून आलंय. आपण एक एक फॅक्टर्स काय करत आलोय, सॉल्व्ह करत आलोय इथपर्यंत, या इक्वेशन्स पर्यंत. ओके. आता द टोटल मोमेंटम ऑफ ट्रान्सफर पर सेकंड आहे, हे कशाच्या इक्वल आहे, तर इट इज इक्वल टू फोर्स. हा जर इट इज इक्वल टू म्हणजेच काय, तर हे जे आहे हे इज इक्वल्स टू फोर्स. म्हणून आपण कसं लिहू शकतोय, दॅट इज एफ इज इक्वल्स टू फोर्स इज इक्वल्स टू ही टोटल factors, that is 2 into m into n into c square upon l. So the gas pressures, the gas pressure by the definitions काय आहे, तर गॅस इन्क्रीज केला तर तो व्हाईस वर्सा असतो टेम्परेचरच्या. गॅस प्रेशर बाय द डेफिनेशन्स is the force per unit area hence
So once we know that your total force of momentum transfer to per unit second, that will be the equal to force, and that is the equation becomes, that is, this is the equation, it is F into 2 into F is equals to 2 into m into n into c square upon L. पण आपल्याला माहित आहे की दॅट इज द प्रेशर, आता त्या गॅसमध्ये जेव्हा कोलिजन्स होते त्याच्यावरती प्रेशर सुद्धा एक्झर्ट होते. सो दॅट प्रेशर्स, त्या प्रेशर्स कशामुळे होते, तर ते प्रेशर बाय द डेफिनेशन्स इट इज फोर्स पर युनिट एरिया. आणि म्हणून आपण लिहिताना काय लिहितो की दॅट इज द प्रेशर, प्रेशर इज इक्वल्स टू फोर्स पर युनिट एरिया, फोर्स पर युनिट एरिया, दिस एरिया. सो इज इक्वल्स टू फोर्स काय आहे, तर फोर्स हा आहे दॅट इज 2 इंटू एम इंटू एन इंटू सी स्क्वेअर अपॉन एल, हा फोर्स आहे. आणि एरिया म्हणजे काय, तर इंटू एरिया ए, आपण ए म्हणू शकतोय. ओके. सो म्हणजे प्रेशर आपण अशा पद्धतीने लिहू शकतोय, म्हणजे आपण कसं लिहू शकतोय, इज पी इज इक्वल्स टू 2 इंटू एम इंटू एन इंटू सी स्क्वेअर अपॉन एल इंटू ए. So this is the pressures which is exerted by the gas molecules per unit area when it transfer the total momentum of the gas molecules to the all six faces of the cube or the faces. सगळ्या फेसेसला, सिक्स फेसेसला जेव्हा तो एक गॅस मॉलिक्यूल हे करतोय, तसे टोटल गॅस मॉलिक्युल्स करतोय, त्यावेळेसचा जो टोटल मोमेंटम ऑफ फोर्स एरिया असतोय आणि त्याच्यावर जे प्रेशर एक्झर्ट होत असते, ते प्रेशर, त्याच्यावर जे प्रेशर एक्झर्ट होत असते, म्हणजे आता आपण फायनल स्टेजला आलोय की आपल्याला हे लक्षात आलंय की एक गॅस मॉलिक्यूल आहे, तो एका साईडला कोलिजन होतोय, तसाच तो रिबाउन्स होतोय, म्हणजेच तो दुसऱ्या अपोजिट साईडला पण रिबाउन्स होऊ शकतोय. असं तो एक्स एक्सिसला दोन्ही साईडला होणार, तसाच तो वाय एक्सिसला दोन्ही साईडला होणार, तसाच तो झेड एक्सिसला दोन्ही साईडला होणार. त्याच्यात आपण टोटल मोमेंटम ट्रान्सफर काढलाय. हे झालंय एका इंडिव्हिज्युअल गॅस मॉलिक्युल्सचा ऑल सिक्स फेसेसचं. असेच तिथे एन नंबर ऑफ गॅस मॉलिक्युल्स आहेत, त्याच्यावरून आपण काय एन नंबर ऑफ गॅस मॉलिक्युल, प्रत्येक गॅस मॉलिक्युल हा सिक्स फेसेसवर होतोय. त्यामुळे त्याचा परत याचा आपण काय काढलाय की टोटल मोमेंटम ट्रान्सफर ऑफ द ऑल गॅस मॉलिक्युल विथ द ऑल सिक्स फेसेस विथ द पर सेकंड, हे आपण फाइंड आउट केलंय. आणि ते जे आहे ते इट इज इक्वल्स टू द, दिस इज द फोर्स, ते इक्वल टू काय आहे, फोर्स आहे. आता सी स्क्वेअर कुठून आला, तर सी स्क्वेअर आपल्याला मिळालंय की हे V1 V2 V स्क्वेअर अप टू Vn स्क्वेअर, हे टोटल याची जी डिफरन्स फ्रिक्वेन्सी डिफरन्स वेलॉसिटीज आहे, त्याला आपण व्ही स्क्वेअर म्हटलं होतं. सो व्ही स्क्वेअर म्हणजेच काय, तर हे सगळ्या V1 V2 V3 अप टू Vn स्क्वेअर, त्याला आपण डिवायडेड आणि न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला हे केलं, तर त्यामुळे तिथं एन येतो. एन म्हणजेच काय, तर टोटल नंबर ऑफ गॅस मॉलिक्युल्स, प्रत्येकांचं घ्यायला पाहिजे ना, म्हणून आपण एन त्याला डिवाइड केलं. सो देअरफोर त्याला आपण कन्साइजली ह्या सगळ्या याला काय म्हणतोय, तर मी स्क्वेअर व्हेलॉसिटी, आणि त्याचा रूट काढला, आणि म्हणून आपण तिथे काय लिहितोय, सी स्क्वेअर लिहितोय, राईट. सो दिस इज ऑल अबाउट द एरिया ऑफ द सिक्स फेसेस ऑफ द क्युबिकल वेसल्स. आता टोटल एरिया ऑफ द सिक्स क्युबिकल फेसेस, 1 2 3 4 5 6, 6 आहे. म्हणजेच किती एल आहे, 1 2 3 4 5 आणि 6, 6 एल आहे. म्हणजेच आपण इथे काय लिहू शकतोय, दस दस एरिया, दस एरिया of the six faces of the cubical area or the cubical vessels, हा जो क्यूब आहे ते किती आहे, तर 6 आहे. आणि किती एल आहे, तर एल 6 स्क्वेअर, दॅट इज अ 6L स्क्वेअर, 6L स्क्वेअर. सो दिस इज 6L स्क्वेअर. hence the pressure P is equals to किती होणार, तर 2 into m n c स्क्वेअर अपॉन एल आपण काढलाय, तर तो किती आहे, 6L, हा एक एल आणि ह्या एक एल, म्हणजे 6L क्यूब झालाय, राईट. हा एक आहे, याला इंटू केलाय आपण, 6, हा एक एल आणि हा हे दोन, म्हणजे 6 इंटू एल क्यूब, राईट. सो बेत्रिक 6
इथे काय येईल आता m इंटू n इंटू सी स्क्वेअर अपॉन 3l cube 3l cube. We know that we know that we know that we know that this is your equation number 11. वी नो दॅट आपल्याला काय माहित आहे तर एल क्यूब म्हणजेच काय असते तर व्ही असते. एल क्यूब म्हणजेच काय तर व्ही. एल क्यूब म्हणजे तिन्ही साइडनी त्याची लेंथ विड्थ आणि जी काय हाईट असते ती म्हणजे काय असते तुमची एल क्यूब असते. एल क्यूब म्हणजे हे सगळं म्हणजेच काय तर व्हॉल्यूम. हे सगळं म्हणजेच काय तर व्हॉल्यूम. सो दॅट वी नो दॅट एल क्यूब म्हणजेच काय व्ही. सो देअरफॉर दिस इक्वेशन बिकम्स एम इंटू व्ही एम इंटू एन इंटू सी स्क्वेअर अपॉन 3v 3v. याला आपण अशा पद्धतीने लिहू शकतोय सिन्स L3 इज द व्हॉल्यूम ऑफ द क्यूब. L3 म्हणजेच काय व्हॉल्यूम ऑफ द क्यूब. हा L3 म्हणजेच व्हॉल्यूम ऑफ द क्यूब. अँड देअरफॉर आता हे इक्वेशन आपण कसं लिहू शकतोय P इज इक्वल्स टू this is the equations which is P is equals to m into n into c square upon 3v. यालाच लिहिताना कसं लिहू शकतो हा v जर इकडे लिहिला तर याला इंटू होईल तो pv इज इक्वल्स टू आता हे कसं होईल 1/3 इंटू m इंटू n इंटू c स्क्वेअर. So this is the equation. This is the equations that is equation number 12, and this equation PV is equals to 1/3 into m into n into c square. That is called as the kinetic gas equation. This equation number 12, it is called as the kinetic gas equation. Yeah, equations la PV is equals to 1/3 into m into n into c square. This equation it is known as the kinetic gas equation. C is the total, or the c is the root mean square velocity of the gas molecules. And this equation m आपल्याला माहित आहे mass, n is the total number of the gas molecules, p is the pressure, and v is the volume of the cube. So this is the equation, it is known as kinetic gas equation. This equation is known as kinetic gas equation. या इक्वेशनला आपण kinetic gas equation असं म्हणतोय. ओके. सो दिस इज ऑल अबाउट द कायनेटिक गॅस इक्वेशन. आपण कुठून सुरुवात केली होती या फिगर पासून सुरुवात केलेली होती की आपण कन्सिडर केलं होतं की एक गॅस मॉलिक्युल्स आहे किंवा गॅस आपण फिलअप केलेला आहे 3 डायमेन्शनल स्पेस म्हणजे तो आता क्युबिक सारखा तुम्हाला दिसतोय आणि तिथे गॅस मॉलिक्युल्स रॅन्डमली फिरतायत म्हणजे त्यांना काहीतरी मोशन्स आहे म्हणजे व्हेलॉसिटी आहे. आता व्हेलॉसिटी आहे म्हणजे ते आदळत आहे एकमेकांवरती आदळतात किंवा फेस वरती आदळतात. इफ यू कन्सिडर ते फेस वरती जर आदळत असेल तर तो त्याच वेनी तो काय होतो तेवढ्याच व्हेलॉसिटीने तो बाहेर रिबाउन्स होतोय. का रिबाउन्स होतोय कारण हे इलास्टिक परफेक्टली इलास्टिक कोलिजन आहे ज्यामध्ये नो लॉस ऑफ एनर्जी असेल आणि म्हणून तो काय होतोय एम त्याचा मास आहे आणि व्ही एक्स जर एक्स एक्सिसने जर तो हे होत असेल तर एम इंटू व्ही एक्स जे आपण इथे लिहिले इथे दाखवलेलं आहे. सो दॅट इज एम इंटू व्ही एक्स. दिस इज द मास अँड व्हेलॉसिटी ऑफ द युअर गॅस मॉलिक्युल. आणि हा याच्यावरती काय होतोय तुमचा मोमेंटम इथे ट्रान्सफर होतोय आणि सेम वे तो काय होतोय रिबाउन्स होतोय. म्हणजे रिबाउन्स होताना फक्त आपण साइन इथे काय केलं मायनस एम इंटू व्ही एक्स. आता हे एका वेळेस होत असेल तोच मॉलिक्युल्स गॅस मॉलिक्युल सेम फेज वरती जर कोलिजन्स होत असेल तो लेफ्ट साइड आणि राईट साइडला म्हणजे इथे एल आणि इथे एल म्हणून त्याला आपण 2l असं हे केलेलं आहे कन्सिडर केलेलं आहे. सो हा एक गॅस मॉलिक्युल्स ट्रान्सफर करतो ज्याचं टोटल मोमेंटम टू द फेस ए. तसंच तो एकच गॅस मॉलिक्युल एक्स एक्सिसला आहे तसंच वाय एक्सिसला आणि झेड एक्सिसला पण जाऊ शकतोय. म्हणून आपण त्याला काय इक्वेशन्स वरून आपण त्याला व्ही एक्स अपॉन 2l हे केलंय. त्यानंतर आपण त्याला एम इंटू व्ही एक्स स्क्वेअर अपॉन एल दॅट इज द टोटल मोमेंटम ट्रान्सफर पर युनिट per second due to the impact of the gas molecules on the same face of the opposite directions, two opposite faces. म्हणून त्याला आपण 2 into m v x square upon l असं लिहिलेलं. आता सेम वे
तो एक्स एक्सिसनी वाय एक्सिसनी असणार, त्यामुळे 2mv वाय स्क्वेअर अपॉन एल 2mv झेड स्क्वेअर अपॉन एल असं आपण लिहिलंय. आता टोटल मोमेंटम जेव्हा ट्रान्सफर करतोय तो पर सेकंडला एक सिंगल मॉलिक्युल आहे. अशा 6 फेसेसला जर करायचं असेल तर क्यूबला 6 फेसेस आहे, म्हणून आपण या तिघांची समेशन केली आहे. 2mv एक्स स्क्वेअर अपॉन एल प्लस 2mv वाय स्क्वेअर अपॉन एल प्लस 2mv झेड स्क्वेअर अपॉन एल. ओके, म्हणजेच या इक्वेशन्सला आपण लिहिताना 2mv अपॉन एल इंटू 2mv स्क्वेअर अपॉन एल. आता व्ही स्क्वेअर म्हणजेच काय, व्ही एक्स स्क्वेअर प्लस व्ही वाय स्क्वेअर प्लस व्ही झेड स्क्वेअर आहे. ओके, आता हे सगळी जी समेशन्स आहे हे एका मॉलिक्युल साठी, गॅस मॉलिक्युल साठी आहे. तसाच तो एन नंबर ऑफ गॅस मॉलिक्युल साठी असणार आहे, म्हणून आपण त्याला काय वेगवेगळ्या व्हेलॉसिटीज आहे आणि V1 V2 V3 अप टू Vn एन नंबर आहे म्हणून Vn, आणि म्हणून त्याला आपण लिहिताना कसं लिहितो 2m अपॉन एल V1 स्क्वेअर प्लस V2 स्क्वेअर प्लस V3 स्क्वेअर अपॉन अप टू Vn स्क्वेअर. आणि त्याला ह्या इक्वेशन्सला आपण एन नंबर ऑफ गॅस मॉलिक्युलच्या एन या फॅक्टर्सनी न्यूमिनेटर आणि डिनॉमिनेटर्सला काय केलंय, त्याला मल्टिप्लाय केलंय, आणि त्यामुळे इक्वेशन्स आपल्याला मिळते 2m इंटू एन अपॉन एल इंटू V1 स्क्वेअर प्लस V2 स्क्वेअर प्लस V3 स्क्वेअर अप टू Vn स्क्वेअर अपॉन एन. आता हे जे V1 V2 V3 स्क्वेअर अप टू Vn स्क्वेअर अपॉन एन आहे, हे म्हणजेच काय तर मीन स्क्वेअर व्हेलॉसिटी, आणि त्या मीन स्क्वेअर व्हेलॉसिटीला आपण डिनोट करतोय सी स्क्वेअरने, आणि म्हणून आपण सी स्क्वेअरचा रूट जर घेतला तर तो रूट काय येतोय तर सी इज इक्वल टू रूट ऑफ V1 स्क्वेअर प्लस V2 स्क्वेअर अप टू V3 स्क्वेअर अप टू Vn स्क्वेअर अपॉन एन. आता हा जो आहे तर टोटल मोमेंटम मध्ये जर तुम्ही ऍड केलाय त्या इक्वेशन्स मध्ये तर 2m इंटू व्ही एन इंटू सी स्क्वेअर अपॉन एल हा अशा पद्धतीने तुम्हाला दिसतोय. ओके, सो म्हणून आपण काय म्हणतो की टोटल मोमेंटम ट्रान्सफर पर सेकंड इज इक्वल्स टू द फोर्स, आणि म्हणून एफ इज इक्वल्स टू 2 इंटू एम इंटू एन इंटू सी स्क्वेअर अपॉन एल. सो आता हे जे सगळं गॅस मॉलिक्युल टोटल मोमेंटम ट्रान्सफर करतोय प्रत्येक फेसला त्याच्यावरती काहीतरी प्रेशर एक्झर्ट होते. जेव्हा कोलिजन्स होते त्यावेळेस त्याच्यावरती काहीतरी प्रेशर एक्झर्ट होते, आणि ती प्रेशर्स बाय द डिफिनेशन्स ऑफ प्रेशर्स इट विल बी फोर्स अपॉन एरिया, फोर्स अपॉन एरिया. आणि म्हणून फोर्स काय आहे तर 2 इंटू एम इंटू एन इंटू सी स्क्वेअर अपॉन एल इंटू एरिया इंटू एरिया. आता ह्या सगळ्या 6 पेसेसला आहे म्हणून 6L स्क्वेअर 6L स्क्वेअर. When you put the value of 6L square into this equation, that is the P is equals to 2 into m into n into c square upon 6L cube. आता L cube म्हणजे काय तर व्हॉल्यूम आहे तुमच्या क्यूबचा, तर L क्यूबच्या ऐवजी आपण V लिहू शकतो, आणि म्हणून इक्वेशन्स काय होते m इंटू सो 2/6 आहे म्हणून 1/3 होते त्याचं. तर त्या इक्वेशन्सला लिहिताना आपण लिहू शकतो m इंटू एन इंटू सी स्क्वेअर अपॉन 3v. एल क्यूब म्हणजे व्हॉल्यूम आहे क्यूबचा, त्यामुळे 3v. So this equation becomes PV is equals to 1/3 into m into n into c square, and this is the equation it is known as the kinetic gas equations. या equations ला आपण काय म्हणतोय kinetic gas equations. These equations can be used to these kinetic gas equations of the molecular theory of this gas equation. This is a very fundamental equations of the kinetic theory of gas equations. गॅसेस राईट. हे गॅस इक्वेशन्स हे एक फंडामेंटल इक्वेशन्स आहे कायनेटिक थेरी ऑफ गॅसेसचा, अँड दोज इक्वेशन्स इज डिराइव्ड फॉर द क्युबिकल वेसल्स, अँड इट इज द इक्वल व्हॅलिड फॉर द वेसल्स ऑफ एनी शेप. कुठल्याही शेपसाठी इट कॅन बी अवेलेबल व्हॉल्यूम इज द वेसल्स कुड बी कन्सिडर, and it is made up of the large number of the infinitely small cube for which the equations holds. हे इक्वेशन आपण स्मॉल आणि ज्याला व्हॉल्यूम आहे अशा सगळ्या गॅसेस साठी आणि याच्यासाठी ते यूज करू शकतोय. याचा सिग्निफिकन्स काय आहे तर आपल्याला जी टर्म असेल समजा फॉर एक्झाम्पल यू स्क्वेअर इज द मीन ऑफ द स्क्वेअर ऑफ द इंडिव्हिज्युअल व्हेलॉसिटी फॉर ऑल एन नंबर ऑफ गॅसेस, देन फॉर यू इज इक्वल्स टू रूट यू स्क्वेअर असं आपण लिहितो. सो this RMS velocity for this in terms of the kinetic energy. आता हे गॅस इक्वेशन कायनेटिक एनर्जीच्या फॉर्म मध्ये लिहायचं असलं तर कसं लिहू शकतो तर इट विल कम्स लाईक दिस PV is equals to 2/3 PV is equals to 2/3 into E. आता हे इक्वेशन अशा पद्धतीने लिहिते. हे इक्वेशन येतं कुठून तर PV is equals to 1/3 m into n into u square. हे आहे आपलं
गॅस इक्वेशन्स. आता हे कायनेटिक गॅस इक्वेशन्स याला आपण लिहिताना असं 2/3 into n into 1/2m into u square. So this equals to 2/3 into n is into E. E म्हणजेच काय तर kinetic equations, kinetic energy. So therefore E. So this is we can say that this is total number of the gas molecules, kinetic energy of the gas molecules E is equals to, and we can write it is PV is equals to 2/3 into E, 2/3 into E. So in the form of this kinetic gas equation, in the form of kinetic energy च्या फॉर्म मध्ये सुद्धा ते लिहिता येते. Okay, so in this way, this is the gas equations which will be used for the various way, वेगवेगळ्या वेनी ते आपण काय करू शकतो, यूज करू शकतो. नेक्स्ट पॉइंट आहे दॅट इज द आयडियल अँड नॉन आयडियल गॅसेस. एवढं बघूया आणि थांबूया. ठीक आहे. आयडियल अँड नॉन आयडियल गॅसेस. आयडियल अँड नॉन आयडियल गॅसेस. Ideal gases obeys the ideal gas laws like Boyle's law, Charles law, Graham's law of diffusions, and the Avogadro's law at all temperature and pressure. At all temperature and pressures. So आयडियल गॅसेस जे असतात ते सगळेच गॅस लॉ काय करतात, फॉलो करतात. सगळेच गॅस लॉ काय करतात, तो फॉलो करतात. फॉर एक्झाम्पल तुमचा बॉयल्स लॉ आहे, ग्राम्स लॉ आहे, किंवा तुमचं ॲव्होगॅड्रोज लॉ आहे, किंवा तुमचा बॉयल्स लॉ आहे. सो दिस इज द ऑल द गॅसेस लॉ. हे सगळे गॅस लॉ आहेत आणि आयडियल गॅसेस हे सगळे फॉलो करतात. पण नॉन आयडियल गॅसेस डज नॉट फॉलो दिस लॉज. हे सगळे लॉज तो फॉलो करत नाही. आता हे सगळे लॉज जर तो फॉलो करत नसेल तर त्या दोघांमध्ये काहीतरी डिफरन्स असू शकतोय, आणि तो जो डिफरन्स असतोय तो डिफरन्स आपल्याला बघायचा आहे. Ideal gas and non-ideal gas, it can be obeys all temperature and ideal gases, does the gases obeys the gas law and it all low pressures and high temperature. Ideal and non-ideal gases having the distinguished point, that is आता इथे मी ideal लिहितो gas, ते non-ideal. पहिला पॉइंट आहे. 6 मिनिट राहिले आहे, तुम्हाला जॉईन व्हावं लागेल. ओके, ठीक आहे. पहिला पॉइंट आहे आयडियल गॅस, दॅट इज द आयडियल गॅसेस obeys all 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 gas laws at all conditions, right, of temperature and pressure. पण नॉन आयडियल गॅस काय आहे, नॉन आयडियल गॅसेस और यालाच आपण रिअल गॅसेस म्हणतोय. रिअल गॅसेस obeys gas law only at low pressure and high temperature. दूसरा डिस्टिंग्विश पॉइंट आहे की द वॉल्यूम occupied by the gas molecules is negligible as compared to total volume of gas, total volume occupied by the gas. म्हणजेच काय की एका गॅस मॉलिक्यूलचा जो व्हॉल्यूम असेल तो टोटल व्हॉल्यूम ऑक्युपाइड केलेला गॅस असेल त्याच्या निग्लिजिबल असते. हे आयडियल गॅसच्या बाबतीत. नॉन आयडियल गॅसच्या बाबतीत काय तर the volume occupied by the gas molecule is not negligible as compared to the total volume occupied by the gas. म्हणजे हे निग्लिजिबल असते, इथे ते कन्सिडर केल्या जाते. नॉट निग्लिजिबल म्हणजे तो कन्सिडर केला जातो. थर्ड डिस्टिंग्विश पॉइंट आहे द फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन अमंग द मॉलिक्युल्स आर निग्लिजिबल. द फोर्सेस ऑफ अट्रॅक्शन्स जे काय गॅस मॉलिक्युल्स किंवा याच्यामध्ये जे काय
फोर्सेस अट्रॅक्शन्स असतात दोन गॅस मॉलिक्युल्स किंवा वॉल ऑफ क्रिस्टल आणि गॅस मॉलिक्युल्स among the gas molecules are are negligible, but in case of real gases they are not negligible. The forces of attractions are not negligible are not negligible as compared to the total volume of the gas or total forces of the gas च्या comparison मध्ये तो negligible नसतो. नेक्स्ट अँड लास्ट डिफरन्शिएट आहे पॉइंट obeys the ideal gas equation. Ideal gas हा PV is equals to nRT हा गॅस इक्वेशन्स ओबे करतोय, बट नॉन आयडियल गॅस मध्ये इट does not obeys the ideal gas equation. That ideal gas equation which is PV is equals to nRT. हे जे गॅस इक्वेशन्स आहे हे कुठल्याच कंडिशन्सला तो ओबे करत नाही. रियल गॅसेस नॉन आयडियल गॅसेस ते ओबे करत नाही. सो हिअर दिस इज द डिस्टिंग्विश पॉइंट ऑफ आयडियल गॅस अँड नॉन आयडियल गॅस. पहिला पॉइंट आहे, 2 मिनिट राहिले, एवढं घेऊया आणि संपूया, म्हणजे मी थांबून जातो. ओके, कारण तुम्हाला गॅस इक्वेशन थोडंसं हेवी आहे, अभ्यास करा, वाचा, आणि काही समजलं नाही तर मला विचारा. ओके, मी आज त्याचं जे इक्वेशन आहे तुमच्या गुगल क्लासरूम वरती पोस्ट पण करतो. ठीक आहे, माझ्या नोट्स मध्ये जे आहे ते. ठीक आहे. सो आयडियल गॅस इक्वेशन्स, आता ह्या दोन डिस्टिंग्विश आहे, आयडियल गॅस आणि नॉन आयडियल गॅस. आयडियल गॅसेस ओबे द गॅस लॉज ऑल कंडिशन्स अँड टेम्परेचर अँड प्रेशर, पण रियल गॅसेस किंवा नॉन आयडियल गॅसेस ओबेज गॅस लॉज ओनली फक्त लो टेम्परेचर, लो प्रेशर आणि हाय टेम्परेचरला तो फॉलो करतोय. दुसरा डिस्टिंग्विश पॉइंट आहे की एखादा गॅस मॉलिक्यूल इंडिव्हिज्युअलने जेवढा गॅस मॉलिक्यूलने ऑक्युपाय केलेला आहे तो निग्लिजिबल असतो टोटल गॅस मॉलिक्यूलच्या व्हॉल्यूम मध्ये, पण तसं रिअल गॅस मध्ये नाहीये. तर इट इज नॉट निग्लिजिबल. द व्हॉल्यूम ऑफ गॅस ऑक्युपाइड by the gas molecules, it is not negligible as compared to the total occupied the gas molecules. त्याचा जो टोटल व्हॉल्यूम असेल ते. In ideal gas, the forces of attractions of among the gas molecules are negligible in ideal gas. पण नॉन आयडियल गॅस मध्ये तसं नाहीये. The forces of attraction does not negligible. And the last point, that is the all the ideal gases obeys the gas equation, that is PV is equals to nRT, but all the real gases or non-ideal gases does not obey the ideal gas equation, that is the PV is equals to nRT. Okay, so this is the distinguish point ideal and non-ideal gases. आज आपण आयडियल आणि नॉन आयडियल गॅस बघितला आणि कायनेटिक गॅस इक्वेशन हे डिराईव्ह करून बघितलेलं आहे. काय समजलं नाही तर विचारा. ओके, आयडियल गॅस इक्वेशन्स आजच अभ्यास करा आणि व्यवस्थित करून ठेवा, कारण लक्षात येणार नाही, नंतर तुम्ही विसरून जाणार. त्याचा व्हिडिओ पण मी अपलोड करतोय आणि ते इक्वेशन्स पण अपलोड करतोय. ओके, सो हिअर आय एम गोइंग टू स्टॉप द क्लास. आज जरा आपण लवकर थांबतोय कारण इक्वेशन्स थोडंसं मोठं आहे, ते थोडंसं आत्ताच अभ्यास करा आणि डिराईव्ह करून बघा. ओके, ठीक आहे, थांबू, कारण आणि परत जॉईन झालं तर मग परत तुम्हाला हे होईल. त्यामुळे आज आपण इथे थांबूया लवकर. ओके, मी इथे स्टॉप करतो.